Nowadays, people also think of concurrency as a separate paradigm. But if you'll find books which say that it is nothing but an extension of an imperative paradigm. ओके सो इसीलिए ये थोड़ा अलग लिखा है और उसको अल्टरनेटिव पैराडाइम के तौर पर रिप्रेजेंट किया है. कॉन्करेंसी यानी पैरेलल प्रोसेसिंग. मेरे पास अगर एक के जगह पे दो कोर है, यू मस्ट हैव हर्ड दैट नाउअडेज योर सिस्टम्स, जो कंप्यूटर्स आप बाय करते हो, वो मल्टी कोर होते हैं, 8 कोर 16 कोर 4 कोर. तो वो जो CORE कोर है, दैट इज कंप्यूटिंग कोर. सो आई मे एक्चुअली डू पैरेलल प्रोसेसिंग ऑफ सेम जॉब ऑन डिफरेंट कोर्स, क्योंकि मेरे पास दो कंप्यूटेशन यूनिट्स है. तो एक कंप्यूटेशन कंप्लीट करने के लिए मैं उसको डिवाइड पार्ट्स में करके अलग अलग कोर्स पे उसको कंप्यूट कर सकता हूँ, जिससे क्या होगा, मेरा कंप्यूटेशनल स्पीड बढ़ेगा, मेरा कंप्यूटेशन ज्यादा जल्दी खत्म होगा. कंसिडर करो कॉन्करेंसी को समझने के लिए, कंसिडर करो दैट इंस्टेड ऑफ हैविंग वन कैलकुलेटर, यू गेट टू कैलकुलेटर्स टू सॉल्व अ मैथमेटिकल फॉर्मूला or to implement a mathematical formula. So you will do what? You will break down the formula into two parts. One you will implement on one calculator, the other one you will implement on the other calculator, so that both will quickly give you partial answers, and then you can use one of the calculator to solve it. इससे क्या होगा, दोनों computation जो half computation है वो जल्दी खत्म होगा, और दोनों को mix करना, result को mix करने का ही काम आपके पास रह जाएगा. This will speed up the way you compute. So concurrency's basic idea is, if I have more than one control unit, I can actually do parallel processing of same task by dividing the task into independent subtasks which can execute independent of each other. That will speed up the execution of overall computation. Okay, so concurrency इसीलिए एक अल्टरनेटिव पैराडाइम के तौर पे रिप्रेजेंट होता है. बट कॉन्करेंसी कैन बी श्योरली बी रिप्रेजेंटेड इन टर्म्स ऑफ एन इम्परेटिव प्रोग्राम. आई कैन राइट एन इम्परेटिव प्रोग्राम टू रियलाइज द कॉन्करेंसी. इसलिए ये अलग पैराडाइम के तौर पे दिया गया है, एंड वी हैव अ मॉड्यूल टू लर्न ऑन दिस एज वेल, कि मैं पैरेलल प्रोसेसिंग कैसे करता हूँ. इसके लिए थ्रेड्स यूज होते हैं, जो जावा में बहुत अच्छी तरीके से आप सीखोगे. And we'll also learn about threads in that can be used in C++. Okay. Now, what is scripting language? We talked about, I guess, last lecture. So I'm skipping this. Now, these are the differences, and this general question is going to be there at least in your IA. What are the differences between imperative and functional paradigm? So you should be able to identify to these differences, and itna apna understanding level aana chahiye. Number one is, first characteristic that that makes a distinction between imperative approach of programming and functional approach of programming is that the focus of programming approach kis pe focused hai. Imperative approach is focused on performing the task or breaking down the task as the algorithmic steps. Okay, so we actually track the change in the state of computation using the algorithm. That is what we do in imperative approach. Functional approach, what information is desired and what transformations are required, is pe aap focus karte ho, na ke wo representation kaise obtained karne hai, is pe aap focus karte ho. Right? So that's the first distinction. Second is, what is the primary manipulation units? The instances of structures or classes. क्लासेस और स्ट्रक्चर्स में मैं डेटा को मेरे रिप्रेजेंट करता हूँ और उनको मैं मैनिपुलेट करता हूँ, उनको मैं चेंज करता हूँ. सो दैट इज द मेन मैनिपुलेशन यूनिट्स. तो मेरे पास कोई ना कोई रिप्रेजेंटेशन होता है डेटा का, एंड आई ट्राई टू चेंज द स्टेट ऑफ प्रोग्राम बाय चेंजिंग दैट रिप्रेजेंटेशन ऑफ डेटा. सो डेटा रिप्रेजेंटेशन मे बी इन टर्म्स ऑफ स्ट्रक्चर्स एंड यूनियंस, or maybe in terms of classes. If I'm doing object orientation, I'll be representing the data as a abstract representation called as a class. Agar mere paas main agar object orientation nahi kar raha hu, to main mera data ek single data type ke taur pe as a structure I can represent. So that's the that is what this particular distinction means. Now this
corresponding thing, corresponding characteristic for functional approach is that primary manipulation unit that changes input into output or that does the desired computation is function. Okay, and it says that ये बहुत important है और ये word बहुत बार repeat होगा जब हम ये module सीखेंगे. It says that function as a first class objects and data collections. तो ये क्या है? Function as a first class object. What is a first class object? For any programming language, I'll go back to the page where I was doing rough work. तो ये जो word है, that word is called as first concept. Sorry, it's not a word, it's a concept. First class object. Now, please understand the fact that when I use this term, first class object, I am not referring to the word object in terms of classes and object. Okay, ये word object यहाँ पे जो use हुआ है, ये थोड़ा confusing है और अन्य है confusing होना रहे, तब का ही प्रश्न नहीं, माला ये confusing होता जब हम ये पहला ना आइकला, तुम्हारे ही confusing हुई, थोड़ा थोड़ा जैसे तुम्हें वापराल तुम्हारा समझा लागे. इथे जो वर्ड ऑब्जेक्ट आहे तो क्लासेस एंड ऑब्जेक्ट शी रिलेटेड नाही आहे हे पहिले लक्षात घ्या. व्हेनेवर आई एम रेफरिंग हियर एज एन वर्ड ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कुठलंही प्रोग्रामिंगचं ऑब्जेक्ट. तर हे काय असू शकतं? प्रोग्रामिंग करत असताना ज्याला आपण वापरतो अशी कुठलीही गोष्ट. प्रोग्राम लिहिताना मी वापरतो काय? तर मी व्हेरिएबल्स वापरतो, मी एक्सप्रेशन्स वापरतो, राईट, किंवा मी तिसरी गोष्ट वापरतो ती असते फंक्शन्स. ओके, चौथी गोष्ट मी वापरतो फंक्शन्स ला काही प्रोग्रामिंग लँग्वेजेस मध्ये रुटीन्स किंवा सब रुटीन्स असंही म्हटलं जातं. त्यामुळे सब रुटीन्स हा शब्द सुद्धा एक प्रिव्हेलंट आहे, हाही वापरला जातो. ओके, हा एफ यू एन आहे, मी शॉर्टकट लिहिला आहे, पण फंक्शन आहे. आय गेस कॅन अंडरस्टँड दॅट. सो आय मे यूज व्हेरिएबल्स, I may use expressions, I may use function or subroutines, I may use library, which can be in the form of library manje ekadi pre-existing dusryani lihilele set of functions. Okay, kiwa tala apan mhanu shakto it can be in the terms of a module, existing module manje collection of functions ला मॉड्यूल म्हटलं जातं, और आय मे हॅव दिस इन टर्म्स ऑफ सम एपीआय. ओके, आता या ज्या चार गोष्टी मी इथे लिहिल्यात, ऍक्च्युअली त्या चार नाही, त्या वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात. सो इट कॅन बी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, दे आर 7 इन नंबर्स, पण ते कॅटेगराईज मी एकत्र करून लिहिलेले आहेत. व्हॉट आय हॅव रिटन? व्हेरिएबल्स, एक्सप्रेशन्स, फंक्शन, सबरुटीन्स, लायब्ररी, मॉड्यूल, एपीआय. All these things that we are referring to right now, these are nothing but objects used in programming. Okay, when हा जो मी जेव्हा फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट हा वर्ड ही टर्म वापरतो तेव्हा हा जो वर्ड ऑब्जेक्ट आहे तो या गोष्टींना रेफर करतो आहे. Whenever I say that function is a first class object, I am referring to use of function as a first class object. Okay, तर हा जो वर्ड फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट आहे, ही जी टर्म फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट आहे, त्याच्यातला हा क्लास आणि ऑब्जेक्ट इज नथिंग टू डू विथ ऑब्जेक्ट ओरिएंटेशन. फर्स्ट अँड फॉरमोस्ट कीप दिस इन माइंड, दिस इज गोइंग टू बी यूज्ड इन ऑल द बुक्स दॅट यू विल रीड, लोकल टेक्स्ट बुक्स म्हणा, जी रेफरन्स बुक्स आहेत आणि ऍक्च्युअल सिलेबसची टेक्स्ट बुक्स आहेत ती म्हणा, सगळीकडे हा वर्ड तुम्हाला दिसेल कॉमनली यूज झालेला आहे. व्हाईल डिस्टिंग्विशिंग बिटवीन दी इम्परेटिव्ह पॅराडाईम अँड functional paradigm or imperative paradigm and declarative paradigm, this particular word will be often used, this term will be often used. First class manje kay? tyachatla apan don hi term don parts madhe break keli. object manje hi vegvegli programming chi objects ahet. Either I am referring to a variable, expression, function, subroutine, library, module, api as a object used for doing programming. प्रोग्रामिंग करताना हे युनिट्स वापरतो, मेन फंक्शन लिहितो, राईट, आपण म्हणतो ना मेन फंक्शन लिहितो, मी व्हेरिएबल डिक्लेअर करतो, मी हे एक्सप्रेशन लिहिलंय, हे एक्सप्रेशन कंपॅरिझनचं आहे, हे एक्सप्रेशन कम्प्युट करत आहे, अरिथमॅटिक एक्सप्रेशन आहे,
हे लॉजिकल एक्सप्रेशन है. सो एक्सप्रेशन इज वन ऑफ द प्रोग्रामिंग ऑब्जेक्ट. ही हेडर फाइल मी इन्क्लूड केली. ही हे एपीआय मी इन्क्लूड केलं की हे मी इम्पोर्ट केलं. ओके जावा सिस्टम डॉट आयओ मी इम्पोर्ट केलं. ओके तर या ज्या गोष्टी आहेत त्यांना ऑब्जेक्ट म्हटलं जातं. व्हॉट डू यू मीन बाय फर्स्ट क्लास? फर्स्ट क्लासचा अर्थ असा होतो की कोणत्या गोष्टीला एनी ऑब्जेक्ट दॅट वी कॅन मॅन्युप्युलेट. ओके दॅट वी कॅन मॅन्युप्युलेट इन अ वे दॅट वी कॅन मॉडिफाय इट्स कोड. ओके एनी ऑब्जेक्ट हुज कोड आय कॅन मॅन्युप्युलेट दॅट इज चेंज. ओके आय कॅन पास इट टू द अदर फंक्शन. आय कॅन रिटर्न इट फ्रॉम द फंक्शन इज रेफर्ड टू ॲज फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट. नाव सी प्रोग्रॅमिंग करताना तुम्ही हे बघितलं असेल की मी एका व्हेरिएबलमध्ये व्हॅल्यू स्टोअर केली. किती व्हॅल्यू मी चेंज करू शकतो? मी तो व्हेरिएबल एका फंक्शनला ॲज अन आर्ग्युमेंट पास करू शकतो आणि मी फंक्शनमधनं कम्प्युटेशन झाल्यावर व्हेरिएबल रिटर्न घेऊ शकतो. म्हणून व्हेरिएबल हे जे ऑब्जेक्ट आहे सी प्रोग्रॅमिंगसाठी व्हेरिएबल ऑब्जेक्ट हे फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट आहे. आर यू अंडरस्टँडिंग व्हॉट आय जस्ट सेड? व्हेरिएबल्स इन सी हा जर मी कन्सेप्ट घेतला, हे मी ऑब्जेक्ट म्हणून कन्सिडर केलं, तर व्हेरिएबल्स इन सी कॅन बी पास्ड ॲज अन आर्ग्युमेंट टू अ फंक्शन. दे कॅन बी रिटर्न्ड फ्रॉम अ फंक्शन. आय कॅन मॉडिफाय देम वेन आय एम रायटिंग द प्रोग्राम कोड. ह्या तिन्ही गोष्टी मी व्हेरिएबल या ऑब्जेक्टवर सी प्रोग्रामिंगमध्ये करू शकतो. म्हणून as far as C programming is concerned, variables are first class objects. Are functions first class object in C programming? Can I pass the function as an argument to another function? No, I need to use a concept of pointer if I want to do so. Function passing as an argument hech aplyala C madhe avghad vatta understand karayla. Kiwa एखाद्या फंक्शन मधून दुसरं फंक्शन रिटर्न करायचं हे आपल्याला कठीण वाटतं समजून घ्यायला सी प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये. कारण सी प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये फंक्शन हे फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट नसतं. ओके आय एम गोइंग टू स्टॉप फॉर अ मोमेंट. आय वॉन्ट टू आस्क यू क्वेश्चन. हॅव यू अंडरस्टूड व्हॉट डू यू मीन बाय फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट? समजलंय तुम्हाला फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट म्हणजे काय? फर्स्ट क्लास ऑब्जेक्टचा अर्थ हा होतो की त्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये ते प्रोग्रामिंग ऑब्जेक्ट किंवा ते तो प्रोग्रामिंग कन्सेप्ट, ऑब्जेक्टच्या जागी कन्सेप्ट म्हणू आपण म्हणजे समजायला सोपं जाईल, हा आपण मॉडिफाय करू शकतो. म्हणजे एकदा मी डिफाईन केला की त्याला मला मॉडिफाय करता येतं. जसं आपण व्हेरिएबल डिफाईन केल्यावर सीमध्ये त्या व्हेरिएबलला वेगवेगळ्या व्हॅल्यू असाईन केल्या की तो व्हेरिएबल बदलतो, चेंज होतो. आय कॅन यूज अ व्हेरिएबल ॲज अ पॅरामीटर इन अ फंक्शन. म्हणजे मी तो व्हेरिएबल फंक्शनला पास करू शकतो आणि जसं माझं कम्प्युटेशन एखाद्या फंक्शनमधलं पूर्ण होईल तसं मी तो रिटर्न स्टेटमेंट वापरून व्हेरिएबल रिटर्न आणू शकतो फंक्शनमधनं. याचा अर्थ काय होतो? मी व्हेरिएबल या कन्सेप्टला किंवा व्हेरिएबल या गोष्टीला सी प्रोग्रामिंगमध्ये मॉडिफाय करू शकतो, दुसऱ्या फंक्शन्सना पास करू शकतो आणि फंक्शन्सकडून रिटर्न घेऊ शकतो. म्हणून व्हेरिएबल हा कन्सेप्ट सी प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट आहे. हॅव यू अंडरस्टूड द कन्सेप्ट ऑफ फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट? प्लीज रिप्लाय थ्रू चॅट विंडो, येस ऑर नो. पण हा कन्सेप्ट पुन्हा पुन्हा वापरला जाणार आहे आणि हा आपण आता फंक्शनल प्रोग्रामिंग लँग्वेजसाठी बघू किंवा डिक्लरेटिव्ह प्रोग्रामिंग लँग्वेजसाठी बघू. डिक्लरेटिव्ह प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये त्यांनी म्हटलं काय? What they are saying is, they say that, to dakhval lagel, ek second, I'll just bring that slide out again. What they say is, functions as first class objects apan vaparto. What do you mean by functions as first class object? Yacha artha, ek function cha code, mi declare kelyanantar, tyala mi change karu shakto. Mhanje eka function la, like a variable la kashi vegvegli value din, तसं मी फंक्शनला वेगवेगळा कोड असाइन करू शकतो. ओके दुसरं, मी एक फंक्शन दुसऱ्या फंक्शनला ॲज अ पॅरामीटर पास करू शकतो आणि कम्प्युटेशन झाल्यावर
एखाद्या फंक्शन मधनं फंक्शन रिटर्न पण घेऊ शकतो. म्हणजेच मी डायनॅमिकली फंक्शनचा कोड मॉडिफाय करू शकतो. म्हणून असं म्हटलंय की इन फंक्शनल पॅराडाईम ऑर डिक्लेरेटिव्ह पॅराडाईम फंक्शन्स आर यूज्ड एज फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट्स. ओके, हॅव यू अंडरस्टूड दिस कन्सेप्ट? प्लीज राईट इट इन चॅट विंडो, येस ऑर नो. आय रिक्वायर येस ऑर नो फ्रॉम ऑल द 13 ऑर 11 स्टुडंट्स हु आर प्रेझेंट बिफोर वी स्टार्ट ऑर गो टू दी नेक्स्ट कन्सेप्ट. पण हा कन्सेप्ट खूप वेळा तुम्हाला बग करेल, नंतर पण बग करेल. फर्स्ट क्लास ऑब्जेक्टचा अर्थ काय? ऑब्जेक्ट म्हणजे मुळात वी आर नॉट टॉकिंग अबाउट क्लासेस अँड ऑब्जेक्ट, म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग मधलं ऑब्जेक्ट. वी आर रेफरिंग टू इदर व्हेरिएबल्स, फंक्शन्स, मॉड्यूल्स, दीज थिंग्स. ओके, आणि त्यातल्या त्यात एज फार एज इम्परेटिव्ह प्रोग्रामिंग आर कन्सर्न, व्हेरिएबल्स आर जनरली फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट्स इन अ इम्परेटिव्ह प्रोग्रामिंग, एस्पेशली दी वॉन न्यूमन प्रोग्रामिंग लँग्वेज. म्हणजे ज्या स्ट्रक्चर्ड प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत त्याच्यामध्ये व्हेरिएबल हा फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट असतो. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग मध्ये, इन ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग नॅचरली द ऑब्जेक्ट द क्लास इज फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट. ओके, पुन्हा कन्फ्युजनचा मुद्दा आहे. ऑब्जेक्ट ओरिएंटेड मधला ऑब्जेक्ट किंवा क्लासेस अँड ऑब्जेक्ट जे आहेत ते फर्स्ट क्लास कन्सेप्ट असतात, ते फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट असतात. राईट, लक्षात आलं तुम्हाला? क्लासेस हा सुद्धा मी इथे लिहिताना मी मुद्दाम तो लिहिला नाही, कारण आणखीन कन्फ्युजन क्रिएट करेल. पण मी ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग, समजा मी जावा बद्दल बोलतोय किंवा सी प्लस प्लस बद्दल बोलतोय, तर सी प्लस प्लस आणि जावामध्ये व्हेरिएबल सी सारखे फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट असतातच, पण त्याच्याबरोबरच ऑब्जेक्ट्स म्हणजे क्लास आणि त्याचं ऑब्जेक्ट हे सुद्धा फर्स्ट क्लास मेंबर्स असतात, फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट्स असतात. ओके, सो नाव आय गेस यू अंडरस्टूड द डिफरन्स बिटवीन वॉट डू यू मीन बाय फर्स्ट क्लास ऑब्जेक्ट्स. आपण जरा पुढे जाऊया. ओके, वॉट इज द नेक्स्ट थिंग? स्टेट चेंज. इम्परेटिव्ह प्रोग्रामिंग मध्ये वी फोकस ऑन स्टेट चेंज ऑफ द कम्प्युटेशन. ओके, यामध्ये फंक्शनल प्रोग्रामिंग मध्ये किंवा इन जनरल, सो इथे टायटल दिलंय फंक्शनल प्रोग्रामिंग अप्रोच, पण हेच सगळे मुद्दे, हेच सगळे पॉइंट ऍप्लिकेबल होतात डिक्लरेटिव्ह पॅराडाईम साठी सुद्धा. ओके, डिक्लरेटिव्ह प्रोग्रामिंग पॅराडाईम साठी सुद्धा हेच पॉइंट ऍप्लिकेबल होतात, हे लक्षात ठेवा. नाउ स्टेट चेंज इज इम्पॉर्टंट अँड इट इज ऑलवेज मेंटेन्ड वेन यू आर युझिंग इम्परेटिव्ह अप्रोच, बिकॉज यू आर गिव्हिंग दिस इन्स्ट्रक्शन्स विच आर चेंजिंग द स्टेट ऑफ कम्प्युटेशन एज वी कन्वर्ट इनपुट टू आउटपुट. वेर एज इन फंक्शनल पॅराडाईम ऑर डिक्लरेटिव्ह पॅराडाईम दिस इज नॉट एक्झिस्टिंग, स्टेट चेंज इज ओमिटेड एज मच एज पॉसिबल. ओके, यू विल फाइंड सर्टन सेइंग सो की त्याच्यात नसतं स्टेट चेंज. यू विल फाइंड मेनी फंक्शनल प्रोग्रामिंग लँग्वेजेस, मेनी कन्स्ट्रेन्ड प्रोग्रामिंग लाईक लॉजिक प्रोग्रामिंग लँग्वेजेस, एसक्यूएल मध्ये सुद्धा यू विल फाइंड सर्टन कन्सेप्ट, सर्टन कन्स्ट्रक्ट्स विच विल अलाव यू टू स्टोर व्हेरिएबल्स. जसा एक कन्सेप्ट आहे एसक्यूएल मध्ये व्ह्यूज म्हणून, जेव्हा केव्हा तो शिकाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की व्ह्यूज मध्ये तुम्ही स्टोअर करता तुमचे रिझल्ट टेम्पररीली अँड देन यू यूज दोज व्ह्यूज फॉर अदर कम्प्युटेशन. ठीक आहे, पण मेजरली 80% ऑफ द टाइम ऑर 90% ऑफ द टाइम आय शुड से वी डू नॉट हॅव असाइनमेंट स्टेटमेंट एज फार एज फंक्शनल अप्रोच ऑर डिक्लेरेटिव्ह अप्रोच इज कन्सर्न. द नेक्स्ट थिंग इज ऑर्डर ऑफ एक्झिक्युशन. How you execute your code is very much important in imperative programming language. There is no that much importance given to the order of execution in functional programming. So please understand, we are not saying that order of execution is not important in functional programming language, but we are saying that it's not given importance while writing the code. Okay, that is what is the difference between imperative approach versus the declarative approach. The next thing is primary flow control can be seen in imperative approach through use of looping constructs, म्हणजे आपल्याकडे लूप्स असतात, conditional statements and methods or function calls. Function calls, conditional statements and looping construct through imperative programming approach जे असतात ते आपला control flow express करतात. Okay?
फंक्शनल अप्रोच मध्ये किंवा डिक्लेरेटिव अप्रोच मध्ये फंक्शन कॉल्स इंक्लूडिंग रिकर्शन वी एक्सप्रेस द फ्लो कंट्रोल. फ्लो कंट्रोल जो एक्सप्रेस होतो, एक्झिक्युशन ऑर्डर जी एक्सप्रेस होते ती फंक्शन कॉल्स आणि रिकर्सिव फंक्शन्स यांनी एक्सप्रेस होते फंक्शनल अप्रोच.